नमस्कार, मी अमरीन खान आणि आपण पाहत आहात एडियन स्पंदन मना मनाचे। आता एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर। काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधींना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। लॉकडाऊन नंतर उद्या पुन्हा एकदा पर्यटकांनी गजबजणार पर्यटन स्थळे। आता सविस्तर बातम्या। काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षा सोनिया गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त शहरातील विविध कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि काँग्रेसचे माजी नगरसेवक अय्यूब खान यांनी शुभेच्छा दिल्या। तसेच शेतकरी वर्गाचे हक्क त्यांना देण्यात येतील अशी आशाही यावेळी त्यांनी व्यक्त केली। काँग्रेसचे अध्यक्ष सोनिया गांधीजी का आज जन्मदिन आहे, उसके ऊपर आज हमारे तरफ से सोनिया गांधी जी को जन्मदिन की बहुत बहुत मुबारकबाद। मैं अल्लाह से दुआ करता हूँ कि उनको अल्लाह ताला सेहत और तंदुरुस्ती दे, और जो 14 दिन से पूरे भारत में जो किसानों के ऊपर किसान विरोध जो बिल लाया गया है उसके खिलाफ में जो किसान प्रदर्शन कर रहे हैं उनको उनका हक मिलना चाहिए। मैं ऐसा कांग्रेस पार्टी के तरफ से मैं यकीन दिलाता हूं कि कांग्रेस पार्टी आखिरी तक किसानों के साथ में है। जो बंद का आह्वान किया गया था, भारत बंद का आह्वान, उसी तरह औरंगाबाद शहर में औरंगाबाद के सभी लोगों ने, सभी बिजनेसमैन, सभी लोगों ने जो उनको सपोर्ट किया, मैं कांग्रेस पार्टी की तरफ से उनका शुक्रिया अदा करता हूँ। कोरोना संसर्गाच्या पार्श्वभूमीवर शासन निर्देशानुसार प्रतिबंधात्मक उपाययोजने अंतर्गत बंद ठेवण्यात आलेली पर्यटन स्थळे उद्या दिनांक 10 डिसेंबर पासून पर्यटकांसाठी खुली करण्यात येणार आहेत। कोणत्याही परिस्थितीत वेळेवर तिकीट काढता येणार नाही। पर्यटन स्थळांवर प्रवेशासाठी फक्त ऑनलाईन किंवा QR-based तिकीटांची नोंदणी अनिवार्य असणार आहे। जिल्ह्यातील पर्यटन स्थळे सर्व खबरदारीच्या उपाययोजनेसह उद्यापासून सुरू करण्यात येणार आहेत। पर्यटन स्थळांवर उपजीविका अवलंबून असणारे गाईड, दुकानदार, स्थानिक कारागीर, वाहतूक व्यवसाय करणारे, ट्रान्सपोर्ट कंपनी, हॉटेल चालक यांना पुन्हा एकदा आपला रोजगार सुरू करता येईल। या सर्व संबंधितांची कोरोना चाचणी त्या पर्यटन स्थळाच्या ठिकाणी करण्याची सुविधा संबंधित यंत्रणेने तातडीने उपलब्ध करून द्यावी असे निर्देश जिल्हाधिकारी यांनी देत जागतिक पर्यटन स्थळ असलेल्या वेरूळ आणि अजिंठा या स्थळावर दर दिवशी येणाऱ्या पर्यटकांची संख्या मर्यादित करून दर दिवशी सकाळी 1000 आणि दुपारी 1000 अशा 2000 पर्यटकांना प्रवेश मर्यादित केलेला आहे। कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गेले 9 महिने पर्यटन स्थळे बंद ठेवण्यात आली होती। आज अजिंठा येथे अजिंठा पर्यटन केंद्र परिसरात प्रवेश कार्यक्रमाचा शुभारंभ महसूल राज्यमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते झाला। मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली अटी आणि शर्तींसह अजिंठा लेणीमध्ये ऑनलाइन नोंदणी केल्यानंतर उद्यापासून प्रवेश देण्यास सुरुवात होणार आहे। जगातले पर्यटक, देशातले पर्यटक आणि विशेषतः महाराष्ट्रामधले तमाम पर्यटकांना येण्यासाठी मी या विभागाचा आमदार या नात्याने, राज्याचा मंत्री या नात्याने विनंती करतो, त्यांना आव्हान देतोय, त्यांना आव्हान करतोय का तुम्ही यावं आणि ह्या पहिल्या पूर्वीसारख्या लेण्या पाहाव्या। हे जागतिक लेण्याच्या बौद्ध लेण्या असल्या कारणाने पर्यटकांशी, जगभरातल्या पर्यटकांची जे आकर्षण आहे ते आज खुलं झालेलं आहे। मी महाराष्ट्र सरकारचा राज्यमंत्री या नात्याने मनापासून आदरणीय मुख्यमंत्री उद्धवजी, आदरणीय अजितदादा, आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब आणि या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हा अधिकारी सुनीलजी चव्हाण साहेब, सुनीलजी केंद्रेकर साहेब आयुक्त, या दोघांचे मनापासून आभार मानतो का त्यांनी सातत्याने आमच्या या मागणीला शासनाच्या दरबारी केंद्र सरकारपासून तर राज्य सरकारपर्यंत त्याला मान्यता देऊन आज खुली करण्यात आली। महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटनेच्या वतीने शासकीय वैद्यकीय रुग्णालयात गेल्या 29 दिवसांपासून आपल्या हक्काची मागणी केली जात आहे। या उपोषणकर्त्यांची दखल शासकीय वैद्यकीय रुग्णालयाच्या वतीने घेण्यात येत नाही। हे कर्मचारी आपल्या जीवाची बाजी लावून कोरोना संकट काळात काम करत होते, त्याचा योग्य मोबदला या कर्मचाऱ्यांना मिळायलाच हवा। शासकीय वैद्यकीय रुग्णालय येथे गेल्या 29 दिवसांपासून कर्मचाऱ्यांच्या वतीने उपोषण करण्यात येत आहे। कोरोना काळात आपला जीव धोक्यात घालून अहोरात्र सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांचे हक्क त्यांना देण्यात येत नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचे सूर उमटत आहे। घाटी प्रशासनाने या कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे गांभीर्याने बघणे आवश्यक आहे। या कर्मचाऱ्यांनी केलेल्या कष्टाचा मोबदला त्यांना त्वरित द्यायलाच हवा।
29 दिवस झाले आज आम्ही इथं बसलेलो आहे. रात्रंदिवस आमचे लोक इथं बसलेले आहे, उपाशी तापाशी कसे पण दिवस काढताय. आणि या पगाराचं त्याचं कोणी बोलत नाही, आमच्याकडे दुर्लक्ष करणं चाललं, कोणी लक्ष पण देत नाही, पाहत नाही, काही नाही. आणि आम्ही असं दररोजचं म्हणजे ड्युट्या करून आम्ही इथं बसलेलो आहे. असं नाही काय आम्ही ॲबसेंट राहून असं इथं बसू लागलं असं पण नाही आहे. आम्ही ड्युट्या करून आम्ही इथं अर्जस्ट करतो. आमच्या लेडीज पण घरचे कामं करून सगळे इथं पण लहान लेकरं सोडून इथं येऊन बसत आहे घरी. आमच्या किरायचे घर ते आमचे खूप नाही, कोणीच नाही आलं मॅडम, ते कोणीच काहीच नाही, कोणीच येत नाही, बघत नाही. अजून आतापर्यंत आम्हाला काहीच कोणी बोललेलं नाही का तुम्ही इथं का बसल्या काय असं तसं पेमेंट. बातम्या अजूनही आहे, मात्र वेळ होत आहे की छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा एडियन स्पंदन मनामनाचे. छावनी परिषद के मुख्य अधिकारी इनका एक आवाहन. छावनी के सभी नागरिकों को सूचित किया जाता है कि अपना मालमत्ता कर, पानी शुल्क और अन्य बकाया राशि छावनी परिषद में जमा कराएं. अगर कोई मालमत्ता धारक बकाया राशि भरने के लिए असफल पाया जाता है तो बकाया राशि की वसूली हेतु छावनी नियम 2006 के प्रावधानों के अनुसार कार्रवाई की जाएगी. वसूली जमा करने हेतु संपर्क नंबर 02-40-23-70-80-6 और 77-22-02-6-8-40. शहरियान औरंगाबाद के लिए एक नई खुशखबरी. तमाम शहरियान की सहूलत के पेश नजर कल्बे शहर लोटा कारंजा औरंगाबाद में अमजद खान, फतेहुल्ला खान और मोहम्मद सिराजुद्दीन मोहम्मद निजामुद्दीन सिद्दीकी के जेर इंसराफ सिद्दीकी एंड खान मार्केट का आगाज हो चुका है. शहरियान व सारिफीन एक बार जरूर तशरीफ लाकर खिदमत व शुक्रिया का मौका इनायत करें. मंजानिब कबीर कलेक्शन, पूजा कलेक्शन और ए आर बॉम्बे कलेक्शन. हमारा पता सिद्दीकी एंड खान मार्केट, लोटा कारंजा, औरंगाबाद. ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. दिव्यांग लोकांना शासनातर्फे मिळणारे मानधन त्वरित मिळावे, अंत्योदय योजनेचा दिव्यांगांना तसे विधवांना लाभ मिळावा, दिव्यांगांच्या संजय गांधी योजनेअंतर्गत वाढीव मानधन मिळावे, तसे शासकीय वैद्यकीय रुग्णालय येथे
दिव्यांगांची गैरसोय होत आहे ती थांबवण्याबाबत औरंगाबाद सिटी डिस्ट्रिक्ट काँग्रेस कमिटी विकलांग सेनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. आज हम जिलाधिकारी साहब के पास हमारी मांग नंबर एक है. हमारी जो महानगर पालिका के अंदर जो 5% 12.5 crore रुपए राखी निधि है उसके अंदर जो हमारे महानगर पालिका आयुक्त साहब ने उसके अंदर जो है तो 18 स्कीम लाई है. 18 स्कीम भी ऐसी लाई है कि यानी अपंग को 60 साल इंतज़ार करना पड़ेगा पेंशन के लिए. पेंशन योजना वो लागू कर रहे 60 साल के बाद. हमारा मुद्दा नंबर दो है, हमको जो अपंग निराधार बोल के एक आधार भवन से पेंशन मिलती 1000 रुपये महीना, वो आज 5 महीने से नहीं मिली हुई है. और उसके अलावा जुलाई का जो 1000 रुपये का प्रत्येक अपंग के लिए 1000 रुपये का चेक बैंक के अंदर गया हुआ है. बैंक के अंदर एक हज़ार रुपये का जो चेक गया हुआ है 10/11/2020 जुलाई का पैसा जाके बैंक में आज तक वो हमारे खाते पे अभी तक जमा नहीं हुआ. उस विषय में हम कलेक्टर साहब के पास आज हमारा जो है तो ये मुद्दा लेके जा रहे हैं. और मुद्दा नंबर तीन है, अपंग के लिए GR बना हुआ है पीला राशन कार्ड 35 किलो अनाज के लिए, लेकिन बारम्बार हम आंदोलन करें कलेक्टर साहब के पास जाके निवेदन दी लेकिन हमारी अभी तक कोई उसकी मांग पूरी हुई नहीं, हमारी सुनवाई हुई नहीं और उसके अंदर अमल बजवानी हुई नहीं. और हमारा चौथा मुद्दा है घाटी के अंदर आज हर दिवांग को इतना खर्चा ले रहे एक मेडिकल और VIT सर्टिफिकेट बनाने के लिए. और घाटी के अंदर आज अपंग लोगों को व्हीलचेयर की कोई सुविधा नहीं है. हर चीज़ में अपंग लोगों को मतलब आज दिक्कतों का सामना करना पड़ा है. उस सिलसिले में हम आज माननीय जिलाधिकारी साहब के पास जाकर हमारा निवेदन देने वाले. नहीं अगर मांगनी होती है तो हम रोड पर सोने का ऐसा आंदोलन का हमारा विचार चढ़ा है पूरे अपंग भाइयों का. हमारी महानगर पालिका नहीं सुन रही बोल के आज हमको जिलाधिकारी साहब के पास आना पड़ा. अगर जिलाधिकारी साहब भी अगर हमारी बात नहीं मानते तो हमको फिर अपंग लोगों को रोड के ऊपर पूरा परिवार लेके सोने की नौबत आ जाएंगी. गरम कपड़े विक्रेता मध्यवर्ती बसस्थानक परिसरात आपली दुकाने चालवून आपला उदरनिर्वाह भागवतात. मध्यंतरी या दुकानांवर बंदी घालण्यात आली त्यामुळे या वर्गाचे खूप हाल झाले. दुकाने पूर्ववत सुरू करण्यासाठी MIM मदतीने क्रांती चौक पोलिसांकरवी पुन्हा एकदा या हातावर पोट भरणाऱ्या लोकांची दुकाने सुरू करण्यास परवानगी देण्यात आली आहे. व्यापारी लोक जो तो दारुस्लाम पर आए हमसे जो तो की जो शिकायत थी वो बताई तो आज हम लोग यहाँ पर आकर जब विजिट किया तो आज यहाँ पर कोई भी स्वेटर की गाड़ियाँ लगी हुई नहीं थी. फिर हम लोगों ने ये व्यापारियों के साथ मिलकर जो है तो पुलिस स्टेशन में गए, क्रांति चौक पुलिस स्टेशन में गए, PI साहब से वहाँ पर जाकर मुलाकात की. PI साहब को बताया हमने कि ये गरीब स्वेटर वाले हैं, ये हम लोग इनको 20-25 साल से यहाँ पर देख रहे हैं. ये लोग गरीब है, अपना कारोबार करते कोने में करते और इनकी वजह से किसी को कोई तकलीफ नहीं है. तो PI साहब ने हमारी रिक्वेस्ट को माना और PI साहब ने उनको जो है तो फिर से यहाँ पर आज स्वेटर की गाड़ियाँ लगाने की इजाज़त दे दी है. मैं तमाम व्यापारियों से भी गुजारिश करूंगा कि आप लोग जो है तो आपकी जो हाथगाड़ी है, जो आपका बेचने का सामान है, वो आप लोग जो है तो फुटपाथ के ऊपर रखिएगा और ये ध्यान रखिएगा कि ये रोड के ऊपर ट्रैफिक जाम ना हो. ये बहता हुआ रोड है, यहाँ पर हमेशा ट्रैफिक होता है. थोड़ा उसको भी फॉलो कर लीजिएगा और इंशाल्लाह आगे आपको कोई तकलीफ नहीं आएगी. और अगर कुछ खुदा न खास्ता आती भी है तो मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन इंशाल्लाह आप लोग के साथ हमेशा खड़ी है. आज जो हमको पुलिस वालों ने जो उठा लिया था यहाँ बस स्टैंड के ऊपर, हम फुटपाथ के ऊपर स्वेटर की दुकानें लगाते हैं, तो हमने इसकी गुजारिश हमारे समीर भाई MIM के कार्यकर्ताओं उनसे गुजारिश की थी कि हमको यहाँ पर फिर से दुकानें लगाने की परमिशन दिला दिया. MIM का दिल से शुक्रिया अदा करते हैं कि हमारी पूरी दुकान वालों की तरफ से उनके लिए शुक्रिया है. औरंगाबाद महानगर पालिकेच्या वतीने कोरोना विषाणू प्रतिबंधात्मक उपाययोजना राबविण्यात येत आहे. याच अनुषंगाने शासन निर्देशानुसार रेल्वे स्टेशन परिसर तसेच विमानतळ येथे RT-PCR तपासणी करण्यात आल्या. आज 9 डिसेंबर रोजी औरंगाबाद विमानतळ येथे शासन निर्देशानुसार 34 विमान प्रवासी यांची RT-PCR कोरोना चाचणी घेण्यात आली. काल केलेल्या RT-PCR चाचणीत 4 पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आले आहेत. आरोग्य विभाग यांच्याकडून ही माहिती देण्यात आली आहे. तसेच रेल्वे स्थानकावर 9 डिसेंबर रोजी 231 प्रवाशांची RT-PCR टेस्ट करण्यात आली. काल केलेल्या RT-PCR चाचणीत 1 पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आला आहे. जिल्ह्यात काल 73 नवे कोरोनाबाधित रुग्ण आढळून आल्याने एकूण कोरोनाग्रस्तांची संख्या 44,057 झाली असून 42,051 रुग्ण बरे होऊन घरी परतले आहेत. तसेच 1,160 रुग्णांचा मृत्यू झाल्याने 846 रुग्णांवर सध्या उपचार सुरू आहेत. जिल्ह्यात एकूण 73 नवे कोरोनाबाधित रुग्ण आढळून आल्याने एकूण कोरोनाग्रस्तांची संख्या 44,057 झाली असून
42,051 कोरोना बाधित रुग्ण बरे होऊन घरी परतले आहेत. तसेच 1,160 रुग्णांचा मृत्यू झाल्याने 846 रुग्णांवर सध्या उपचार सुरू आहे. रुग्णांचा तपशील पुढील प्रमाणे आहे. मनपा 61, उस्मानपुरा 1, बीड बायपास 1, हडको N12 येथील 1, चिनार गार्डन पडेगाव 1, श्रेयनगर 1, सातारा परिसर 1, हर्सुल 1, खडकेश्वर 1, सिडको N7 येथील 5, आंबेडकर नगर 1, हमालवाडा 1, N4 हनुमान चौक 1, सिडको 2, सिडको N9 येथील 1 या भागातील कोरोना बाधित आहेत. शेवटी पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या. काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधींना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. लॉकडाऊन नंतर उद्या पुन्हा एकदा पर्यटकांनी गजबजणार पर्यटन स्थळे. आणि याबरोबरच आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा एडियन स्पंदन मनामनाचे.